मी शिरीष सर, मानसिंग सर असे तिघं पिंपरीला म्हणजे साधारण माझ्या घरापासून 22 किलोमीटर आणि जाणं 22 आणि येणं 22 असं जाणार होतो. परंतु शिरीष सरांची सायकल पंक्चर झाल्यामुळे ते दोघं आले नाही आहेत आणि थोडं मला उशिरा सुचलं की मी एकट्याने जाऊन यावं. मी प्रयत्न करतो आहे की 22 किलोमीटर जाऊ शकतो का नाही. तर मी सायकलीवर आता पिंपरीला निघालो आहे. सायकल चालवून मी पिंपरीत एकटा पोहोचलेलो आहे. हे आज आमचं डेस्टिनेशन होतं आहे महादेव पॅटिसवाला. ते दाल पकवान खाणार आहे, थोडा ब्रेकफास्ट आणि थोडा आराम करून परतच्या प्रवासाला निघणार आहे.